नमस्ते विद्यार्थी मित्रो, या व्हिडिओमध्ये आपण वर्तुळ कंस, केंद्रीय कोन, कंसाचे माप, कंसांची एकरूपता, कंसांच्या मापांच्या बेरजेचे गुणधर्म आपण बघणार आहोत. चला तर सुरू करूया नवीन व्हिडिओ आणि त्याचबरोबर सराव संच 3.3. तर सर्वप्रथम आठवूया वर्तुळ कंस. वृत्तछेदिकेमुळे वर्तुळाचे दोन भागात विभाजन होते. या आकृतीमध्ये के ही वृत्तछेदिका आहे आणि वर्तुळाचे दोन भागात विभाजन झालेले. यापैकी कोणताही एक भाग आणि वृत्तछेदिका छेदिकेचे वर्तुळावरील बिंदू यांनी मिळून होणाऱ्या आकृतीला वर्तुळ कंस असे म्हणतात. आकृतीमध्ये वृत्तछेदिका के मुळे केंद्र सी असलेल्या वर्तुळाचे AYB आणि AXB हे दोन कंस तयार झालेले आहेत. AXB वृत्तछेदिकेच्या ज्या बाजूला वर्तुळ केंद्र असते त्या बाजूच्या कंसाला विशाल कंस, म्हणजे हा वरचा विशाल कंस झाला आणि खालचा लघु कंस तयार झाला. विशाल कंस आणि विरुद्ध बाजूच्या कंसाला लघु कंस असे म्हणतात. आकृतीमध्ये कंस AYB हा विशाल कंस आणि कंस AXB हा लघु कंस आहे. या आकृतीमध्ये कंस AYB हा विशाल कंस आहे आणि कंस AXB हा लघु कंस आहे. आता यानंतर केंद्रीय कोन. ज्या कोनाचा शिरोबिंदू वर्तुळ केंद्रावर असतो त्या कोनाला केंद्रीय कोन असे म्हणतात. तर या आकृतीमध्ये कोन AOB याचा शिरोबिंदू O आहे आणि तो वर्तुळाच्या केंद्रावर आहे म्हणून त्याला केंद्रीय कोन असे म्हणतात. आणि याच आकृतीमध्ये कोन AOB हा थिटा अंश मापाचा आहे आणि यामध्ये विशाल कंस हा AQB हा विशाल कंस आहे आणि त्याचबरोबर कंस APB हा लघु वर्तुळ कंस आहे. आता कंसाचे माप. लघु कंसाचे माप त्याच्या संगत केंद्रीय कोनाच्या मापा एवढे असते. आकृतीमध्ये केंद्रीय कोन AOB चे माप किती आहे तर थिटा आहे. AOB चे माप किती थिटा आहे म्हणून लघु कंस APB चे माप थिटा हेच आहे. केंद्रीय कोनाचं जे माप असतं तेच या कंसाचं माप असतं. विशाल कंसाचे माप बरोबर 360 वजा संगत लघु कंसाचे माप. मग यामध्ये विशाल कंस कोणता आहे तर कंस AQB आहे आणि त्याचं माप जर आपल्याला शोधायचं असेल तर 360 वजा संगत लघु कंस आणि तो कोणता आहे तर APB आहे आणि APB चं माप किती तर थिटा आहे. अर्धवर्तुळ कंसाचे माप म्हणजेच अर्धवर्तुळाचे माप 180 अंश असते. पूर्ण वर्तुळाचे माप हे 360 अंश असते. आता जाणून घेऊया कंसाची एकरूपता. कंसांची एकरूपता. दोन कंसांच्या त्रिज्या आणि त्यांचे मापे समान असतात तेव्हा ते दोन कंस परस्परांशी एकरूप असतात. कंस DE व कंस GF हे एकरूप आहे. DE आणि GF यांच्या त्रिज्या समान आहेत, त्यांचे माप पण सारखे आहेत. इथे 70 अंश आहे, याचं माप देखील 70 अंश आहे. त्या दोन्ही कंसांचे माप एकरूप आहे, त्रिज्या पण समान आहे. हे चिन्हाने कसं दर्शवलं जातं तर कंस DE एकरूप कंस GF असे दर्शवतात. यानंतर कंसांच्या मापांच्या बेरजेचा गुणधर्म. आकृतीमध्ये ABCDE हे एकाच वर्तुळाचे बिंदू आहेत. या बिंदूंमुळे अनेक कंस तयार झाले. यापैकी कंस ABC आणि कंस CDE यामध्ये C हा एक आणि एकच बिंदू सामायिक आहे म्हणून कंस ABC आणि कंस CDE यांच्या मापांची बेरीज कंस ACE च्या मापा एवढी होते. म्हणून माप कंस ABC अधिक माप कंस CDE बरोबर माप कंस ACE. यानंतर पुढचं प्रमेय बघूया. प्रमेय. एकाच वर्तुळाच्या किंवा एकरूप वर्तुळांच्या एकरूप कंसांच्या संगत जीवा एकरूप असतात. समजा या
आकृतीमध्ये बी हे वर्तुळ केंद्र आहे. तर एपीसी हा जर आपण कंस घेतला आणि दुसरा कंस ई क्यू डी घेतला आणि यांची माप जर समान असतील, कंस एपीसी आणि कंस ई क्यू डी यांची माप जर समान असतील, तर याला संगत असणाऱ्या जीवा म्हणजे जीवा एसी आणि जीवा ईडी ह्या दोन्ही कशा असतील तर एकरूप असतील. तर बघूया पक्ष. केंद्र बी असलेल्या वर्तुळात कंस एपीसी एकरूप कंस डी क्यू ई, एपीसी एकरूप कंस डी क्यू ई. मग साध्य काय करणार आहोत आपण यामध्ये? जीवा एसी एकरूप जीवा डी. तर ही सिद्धता रिकाम्या जागेवरून करायची आपल्याला. त्रिकोण एबीसी मध्ये आणि त्रिकोण डीबीई मध्ये यामध्ये बाजू ए बी एकरूप बाजू डी, ए बी एकरूप डीबी एकाच वर्तुळाच्या त्रिज्या. यानंतरची दुसरी बाजू असणार आहे म्हणजे बाजू बी सी एकरूप बाजू बी एकाच वर्तुळाच्या त्रिज्या. यानंतर कोण एबीसी एकरूप कोण डीबीई, एबीसी एकरूप कोण डीबीई एकरूप कंस म्हणजे केंद्रीय कोणाचे एकरूप कंसाची व्याख्या आपण तिथे कारण देणार. आणि म्हणून त्रिकोण एबीसी एकरूप त्रिकोण डीबीई बाकोबा कसोटीनुसार आणि म्हणून जीवा एसी एकरूप जीवा डी एकरूप त्रिकोणाच्या संगत बाजू. ही सिद्धता आपण इथे लिहिली आहे. त्रिकोण एबीसी आणि त्रिकोण डीबी यामध्ये बाजू एबी एकरूप बाजू डीबी एकाच वर्तुळाच्या त्रिज्या, बाजू बीसी आणि बाजू ईडी बाजू बीसी एकरूप बाजू बी एकाच वर्तुळाच्या त्रिज्या, कोण एबीसी एकरूप कोण डीबी एकरूप कंसाची व्याख्या आणि म्हणून त्रिकोण एबीसी एकरूप त्रिकोण डीबीई एकरूपतेची बाकोबा कसोटी आणि म्हणून जीवा एसी एकरूप जीवा डी एकरूप त्रिकोणाच्या संगत बाजू. यानंतरचं पुढचं प्रमेय. एकाच वर्तुळाच्या किंवा एकरूप वर्तुळांच्या एकरूप जीवांचे संगत कंस एकरूप असतात. आणि या आकृतीमध्ये देखील जर समजा या जीवा एकरूप असतील, जीवा पी क्यू एकरूप जीवा आर एस, तर त्यांच्याशी संगत असणारे कंस देखील एकरूप असतात. म्हणजेच माप कंस किंवा कंस पी एम क्यू एकरूप कंस आर एन एस. या प्रकारे तुम्हाला ते सिद्ध करता येईल. यानंतर आपण बघूया सोडवलेली उदाहरणे. ओ केंद्र असलेल्या वर्तुळाचे एबीसी हे 3 बिंदू आहेत. या 3 बिंदूंमुळे तयार होणाऱ्या सर्व कंसांची नावे लिहायची आहेत आपल्याला. तर बघूया आपण इथे कंस ए बी, कंस ए सी, कंस बी सी, कंस ए बी सी या प्रकारे. दुसरा प्रश्न कसा घेतलाय? कंस बी सी आणि कंस ए बी यांची मापे अनुक्रमे 110 अंश आणि 125 अंश असतील तर राहिलेल्या सर्व कंसांची मापे आपल्याला लिहायची. तर बघूया आपण पहिला प्रश्न. मी त्याचं उत्तर मगाशी सांगितलं तुम्हाला. तर कंसांची नावे बघा. कंस ए बी, नंतर कंस बी सी घेतलेला आहे, कंस ए सी, कंस ए बी सी, कंस ए सी बी, कंस बी ए सी या प्रकारे. नंतर कंस बी सी आणि कंस ए बी यांचे मापे अनुक्रमे 110 अंश व 125 अंश असतील तर उरलेल्या सर्व कंसांची मापे त्याने आपल्याला विचारलेले. तर यामध्ये कंस ए बी सी चं माप बरोबर कंस ए बी चे माप अधिक कंस बी सी चे माप. मग किती येणार? 125 अंश अधिक 110 अंश बरोबर 235 अंश. या प्रकारे कंस एसी चं माप म्हणजे किती? एसी चं माप जर आपल्याला शोधायचं असेल तर आपण काय करणार? सर्व वर्तुळाचं माप वजा कंस एबीसी चे माप म्हणजे 360 वजा 235 म्हणजेच किती आले? तर 125 अंश आले. या प्रकारे तुम्हाला ते लिहिता येईल. त्याचप्रमाणे कंस एसीबी चे माप
कंस ए सी बी चं माप, ए सी बी चं माप, त्यामधनं कुठलं माप वजा करावं लागणार आहे, कंस ए बी चं माप 360 मधनं वजा करावं लागणार आहे. कंस ए सी बी चे माप बरोबर 360 वजा कंस ए बी चे माप, ते किती आहे तर 125. कंस ए बी चं माप 125 आहे, म्हणून 360 वजा 125 म्हणजेच किती आले, 235. म्हणून कंस ए सी बी चे माप बरोबर 235. यानंतर कंस बी ए सी चे माप बरोबर बी ए सी चे माप बरोबर मग 360 वजा कंस बी सी चं माप, म्हणून कंस बी ए सी चे माप बरोबर 360 वजा 110 अंश. बी सी चे माप आपल्याला दिले त्याने ते 110 अंश, म्हणून आपण ते 110 त्यातनं काय करतो, वजा करतो. 360 वजा 110 अंश म्हणजेच किती आले तर 250 अंश. यानंतरचा पुढचा प्रश्न, आकृतीमध्ये टी केंद्र असलेल्या वर्तुळात आयत पी क्यू आर एस अंतर्लिखित केला आहे. तर आपल्याला काय दाखवायचंय की कंस पी क्यू एकरूप कंस एस आर, कंस पी क्यू एकरूप कंस एस आर, यामध्ये आयत दाखवलाय आणि आयताच्या समोरासमोरील बाजू एकरूप असतात. आणि आपण नुकतंच एक प्रमेय सिद्ध केलंय की एकरूप बाजूच्या लगत असणारे कंस देखील कसे असतात, तर ते एकरूप असतात. दुसरा प्रश्न बघा, कंस एस पी क्यू, कंस एस पी क्यू एकरूप कंस पी क्यू आर असं आपल्याला सिद्ध करायचंय. चला तर सुरू करूया. चौकोन पी क्यू आर एस हा आयत आहे, यामध्ये जीवा पी क्यू एकरूप जीवा एस आर, आयताच्या सम्मुख बाजू, कंस पी क्यू एकरूप कंस एस आर, कंस पी क्यू एकरूप कंस एस आर, एकरूप जीवांचे संगत कंस, त्याचबरोबर जीवा पी एस एकरूप जीवा क्यू आर, पी एस आणि क्यू आर हे देखील एकरूप आहे, आयताच्या सम्मुख बाजू आहेत आणि त्याशी संलग्नित असणारे कंस म्हणजे कंस एस पी आणि कंस क्यू आर हे देखील कसे तर एकरूप आहे, एकरूप जीवांचे संगत कंस. कंस एस पी आणि कंस क्यू आर यांची मापे समान आहेत आणि जर समजा आपण ते दोन्ही बरोबरीने लिहिलेत म्हणजे कंस एस पी बरोबर कंस क्यू आर आणि दोघांमध्ये काय ऍड केलंय, काय मिळवलंय तर कंस पी क्यू मिळवला. म्हणजे आकृतीत बघा कंस एस पी आणि कंस क्यू आर यांची मापे समान आहेत आणि त्यामध्ये जर दोन्ही बाजूला आपण जर कंस पी क्यूचं जर माप मिळवलं तर आपल्याला काय मिळेल की कंस एस पी अधिक कंस पी क्यू यांच्या मापांची बेरीज बरोबर कंस पी क्यू अधिक आणि कंस क्यू आर यांच्या मापांची बेरीज. मग कंस एस पी आणि कंस पी क्यू यांची बेरीज किती होणार, कंस एस पी आणि कंस पी क्यू ची बेरीज कंस एस पी क्यू आणि कंस पी क्यू आणि कंस क्यू आर ची बेरीज किती होणार, कंस पी क्यू आर, या प्रकारे. म्हणून कंस एस पी क्यू चे माप बरोबर कंस पी क्यू आर चे माप आणि म्हणून कंस एस पी क्यू एकरूप कंस पी क्यू आर, या प्रकारे. आता लक्षात ठेवूया, ज्या कोणाचा शिरोबिंदू वर्तुळ केंद्रावर असतो त्या कोणाला केंद्रीय कोन म्हणतात. कंसाच्या मापांची व्याख्या, लघु कंसाचे माप त्याच्या संगत केंद्रीय कोनाच्या मापा एवढे असते. विशाल कंसाचे माप बरोबर 360 वजा संगत लघु कंसाचे माप. अर्धवर्तुळ कंसाचे माप बरोबर 180 अंश असते. दोन वर्तुळ कंसांच्या त्रिज्या आणि त्यांचे मापे समान असतात तेव्हा ते कंस एकरूप असतात. एकाच वर्तुळाच्या कंस एबीसी आणि कंस सीडी यामध्ये जेव्हा सी हा एकच बिंदू सामायिक असतो तेव्हा माप कंस एबीसी अधिक माप कंस सीडी बरोबर माप कंस एसीई. यानंतर पुढे एकाच वर्तुळाच्या किंवा एकरूप वर्तुळांच्या एकरूप कंसांच्या संगत जीवा एकरूप असतात आणि यानंतर त्याच्या उलट एकाच वर्तुळाच्या किंवा एकरूप वर्तुळांच्या एकरूप जीवांचे संगत कंस हे एकरूप असतात. त्यानंतर सुरू करूया आपण सराव संच 3.3. सराव संच 3.3. आकृतीमध्ये सी केंद्र असलेल्या वर्तुळावर जी, डी, ई आणि एफ हे बिंदू आहेत. कोन ECF
चे माप 70 अंश आहे, ECF चे माप कोणाचं 70 अंश आहे, आणि कंस DGF याचं माप किती आहे तर 200 अंश आहे. मग 70 हे 70 आणि 270, मग उरलेला माप आपल्याला शोधायचं. तर उरलेलं किती माप असेल या कोणाचं माप, कोण DCE चं माप तर 90 अंश असेल, कारण की सर्व माप किती असणार आहे, सर्व वर्तुळ कंसाचे माप तर 360 असणार. प्रश्न आपल्याला असा विचारलाय तर कंस DE चं माप विचारलेलं आहे, आणि कंस DEF चं कंस DE चं माप 90 असणार आहे, आणि कंस DEF चं माप किती असणार आहे तर 90 अधिक 70. या प्रकारे आपल्याला ते त्या दोघांची बेरीज करता येईल, 160 अंश येणार आहे. तर सुरू करूया कसा सोडवायचा तो प्रश्न. आकृतीमध्ये C वर्तुळ केंद्र आहे, GDE आणि F हे बिंदू वर्तुळावर आहे. मापकोन ECF बरोबर माप कंस EF, आणि EF चं मापकोन आपल्याला ECF दिलेलं आहे तर ते किती 70 आहे. 70 अंश बरोबर माप कंस EF, म्हणजेच माप कंस EF बरोबर किती आला तर आपल्याला इथे 70 अंश आला. इथे या आकृतीमध्ये तुम्हाला बघता येईल इथे 70 घेतलेले, या कंसाचं माप किती आहे तर 200 आहे, आणि या दोघांची जर बेरीज केली तर ती किती आहे ना 270, 360 वजा 270 जर केलं तर आपल्याला कंस DE चं माप मिळेल, आणि म्हणजेच कोण DCE चं माप किती मिळेल आपल्याला तर 90 अंश मिळेल. तर आपण इथे घेतलेलं ते माप कंस DFE बरोबर माप कंस DGF अधिक माप कंस EF. मग इथे माप कंस DGF किती आहे तर 200 अधिक 70 अंश, म्हणजेच किती आले तर 270. यानंतर माप कंस DFE बरोबर 360 वजा माप कंस DE केलं आपण, आणि DFE चं माप आपल्याला माहिती आहे तिथे 270 आहे. 270 अंश बरोबर 360 अंश वजा माप कंस DE, आणि म्हणून माप कंस DE बरोबर 360 वजा 270, म्हणजेच माप कंस DE बरोबर 90 अंश. यानंतर माप कंस DEF बरोबर माप कंस DE अधिक माप कंस EF, DEF म्हणजेच या दोन्ही कंसांच्या मापांची बेरीज येणार, माप कंस DE अधिक माप कंस EF 90 अधिक 70 अंश बरोबर 160 अंश, आणि म्हणून उत्तर काय येणार ते माप कंस DE बरोबर 90 अंश आणि माप कंस DEF बरोबर 160 अंश. यानंतरचा पुढचा प्रश्न. आकृतीमध्ये त्रिकोण QRS हा समभुज त्रिकोण आहे. तर आपल्याला काय सिद्ध करायचंय तर कंस RS एकरूप कंस QS एकरूप कंस QR. आता समभुज त्रिकोण असल्यामुळे त्याच्या तिन्ही बाजू एकरूप असणार आहेत, आणि एकरूप बाजूच्या लगतचे असणारे कंस देखील एकरूप असतात, म्हणून आपल्याला हे सिद्ध करता येईल. त्याचबरोबर आपल्याला काय दाखवायचंय की कंस QRS समाप QRS समाप किती येतात ते 240 अंश आहे, असा देखील आपल्याला दाखवायचंय. कारण की प्रत्येक कंसाचं माप किती असणार आहे तर 120 120 120 असणार आहे, आणि कंस QRS च्या मापामध्ये दोन कंस येतात, तर कंस QR आणि कंस RS म्हणजे 120 अधिक 120 म्हणजेच किती आले तर ते 240 अंश आलं. फक्त आपल्याला हे सिद्ध या प्रकारे करावं लागणार आहे. त्रिकोण QRS या समभुज त्रिकोणात रेख QR एकरूप रेख RS एकरूप रेख QS समभुज त्रिकोणाच्या बाजू, म्हणून एका वर्तुळाच्या एकरूप जीवांचे संगत कंस कसे असतात तर एकरूप असतात, म्हणून कंस RS एकरूप कंस QS एकरूप कंस QR या प्रकारे. यानंतर कोण QRS बरोबर 60 अंश QRS बरोबर 60 अंश, आणि म्हणून माप कोण QRS बरोबर 1/2 माप कंस QS, आणि यामध्ये QRS माप आपण इथे लिहिले 60 अंश बरोबर 1/2 माप कंस QS, म्हणून माप कंस QS बरोबर 60 गुणिले 2 बरोबर 120 अंश,
म्हणून माप कंस QS बरोबर 120 अंश. आता यानंतर माप कंस QRS बरोबर माप कंस QRS यामध्ये QRS बरोबर 360 वजा माप कंस QS करणार आपल्याला आणि म्हणून QS चं माप आपल्याला मिळाले तर 120 अंश. म्हणून आपण इथे लिहितो माप कंस QRS बरोबर 360 वजा माप कंस QS 360 वजा 120 अंश म्हणजेच काय तर माप कंस QRS बरोबर 360 वजा 120 म्हणजेच किती मिळालं तर ते 240 अंश. यानंतर प्रश्न तिसरा बघा. जीवा AB एकरूप जीवा CD घेतले तर सिद्ध करा की कंस AC एकरूप कंस BD म्हणजे कंस AC चं माप आणि कंस BD चं माप समान आहे असं आपल्याला एकरूप आहे असं आपल्याला सिद्ध करायचं की निश्चितच जीवा AB आणि जीवा CD या दोन्ही कशा आहेत तर एकरूप आहेत. मग त्यांच्याशी संलग्नित असणारे कंसांचे माप देखील एकरूप असणार आहे. मग AB जर घेतला तर AB शी संलग्नित असणारे कंस कोणकोणते असणार आहेत तर कंस AC अधिक कंस BC आणि CD शी संलग्नित असणारे कंस कोणते असणार आहेत तर कंस BD अधिक कंस BC आणि मग ते दोन्ही बरोबर लिहिणार आणि दोघातले सामायिक कंस BC हा दोन्ही साईडला आपण कट करणार म्हणजेच कंस AC आणि कंस BD दोन्ही बाजूला येणार आहे आणि म्हणून दोन्ही कंस कसे तर एकरूप आहे असं आपल्याला ते सिद्ध करता येईल. तर सुरू करूया सिद्धता जीवा AB एकरूप जीवा CD आपल्याला दिलेलं आहे. एका वर्तुळाच्या एकरूप जीवांचे संगत कंस देखील कसे असतात तर एकरूप असतात. मग जीवा AB शी असणारा संगत कंस कोणता घेतलाय तर कंस AB. जीवा CD शी संगत कंस असणारा कंस कोणता घेतलाय तर कंस CD. म्हणून माप कंस AB बरोबर माप कंस CD या प्रकारे. आता माप कंस AB कसा लिहिला बघा त्याने तर कंसाच्या बेरजेच्या प्रमेयानुसार कंस AB या प्रकारे लिहिला कंस AC माप कंस AC अधिक माप कंस BC बरोबर माप कंस AB. त्याचबरोबर CD कसं लिहिलं माप कंस CD कसं घेतलेलं आपल्याला कंस CB अधिक कंस BD या प्रकारे बरोबर माप कंस CD याला 2 नंबर दिला आपल्याला आणि ते आपण ते दोन्ही बरोबर लिहिणार म्हणजेच काय माप कंस AC अधिक माप कंस CB बरोबर माप कंस CB अधिक माप कंस BD. दोन्ही बाजूला सामायिक काय तर CB आहे माप कंस CB दोन्ही बाजूचे CB कट झाले मग काय राहिलं शिल्लक तर माप कंस AC बरोबर माप कंस BD आणि म्हणजेच काय तर कंस AC एकरूप कंस BD या प्रकारे आपल्याला ते सिद्ध करता येतं. या प्रकारेच आपण सराव संच 3.2 पूर्ण केलेला आहे. यानंतर पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्ते.